चांगल्या प्रकारे व्यवस्थितपणे काम कर, म्हणजे व्यवस्थितपणे या जीवात्म्याला जवळ घे, याच्यासाठी हे तीन पिंड ठेवलेले आहेत. दशक्रियाविधी दहाव्याला सुद्धा ठेवतात आणि वर्षश्राद्धाला सुद्धा ठेवतात. आता तुम्ही विचार करा, दहा वाजल्यानंतर आपण काय करतो? ब्राह्मण काकांना छत्री देतो, बरोबर की नाही? अजून काय देतो मला माहित नाही एवढं, तुम्ही बोला. अजून चपला देतो ना, अजून काय देतो? काठी नाही का, ताक, तांबे, अजून वाटी, जे काही देता येईल ते देतो. कारण का आपलं शास्त्र असं सांगतं, अध्यात्मशास्त्र, ब्राह्मणांना जे काही दिलंय ते जे दान असतं, कपडेही देतो ना, वस्त्रही देतो, उंच आभूषित वस्त्र का, तर ते ब्राह्मण देवाला दिल्यानंतर ते त्या जीवात्म्याला त्याच्या प्रवासामध्ये जे असतात ते सुख करतो. कारण एकदा जीवात्म्याचा 10 दिवसानंतर 13 दिवसानंतर 16 दिवसानंतर प्रवास सुरू झाला ना महाराज, की त्याला अत्यंत यातना भोगाव्या लागतात. का? त्या जीवाने नुसता पैसाच कमवला आणि फक्त स्वतःच कुटुंबाचंच पालन पोषण जर केलं ना, तर त्याला खायला भेटत. त्याने जेवढा दानधर्म केला असेल, त्याचे पूर्व जेवढे दानधर्म करतील, त्याच्यानंतरची पिढी जेवढं त्याला त्या ठिकाणी रस्त्याने जाताना भेटतं. पण महाराज, त्याने जर काहीच जर दानधर्म केला नसेल, फक्त कुटुंबाचंच पालन पोषण केलं असेल, तर त्याला जाताना काय होतो? त्रास होतो महाराज. म्हणून हा त्रास होऊ नये असं जर वाटत असेल तर तुम्ही काय करा, आत्ता सावध व्हा. एकदा का फसले की फसले, परत गत्यंतर नाही, मग आधीच सावध व्हायचं. अनेक प्रकारचे त्या ठिकाणी 16 महाराज स्टेशन आहेत, बरं का? 16 स्टेशन आहेत. त्या 16 स्टेशनमध्ये जसं रेल्वेचे स्टेशन असतात तसे स्टेशन, ज्या जीवात्म्याने अत्यंत पुण्य केलंय त्या जीवात्म्याला कसं घेऊन जातात? विमानामध्ये घेऊन जातात. ज्याने भगवंताचं नामस्मरण केलंय, भगवत प्राप्ती करून घेतली, त्याला कसं विमानामध्ये एसी रूम मध्ये घेऊन जातात. पण ज्याने महाराज आयुष्यभर फक्त काहीच केलं नाही, दुसऱ्याला वाईट बोललाय, काहीच केलं नाही चांगलं कर्म, त्याला रस्त्याने चालत चालत घेतात महाराज. वाळूचे कण असतात तापलेले, त्याच्यावरून त्याला चालायला लावतात. अगदी तव्यासारखी तापलेली जमीन असते, त्याच्यावरून त्याला लोळ घ्यायला लावतात. आणि नाही लोळला की यमदंड असतो महाराज. आता यमदंड खाण्यापेक्षा त्याला लोळलेलं बरं वाटतं महाराज. लोळत लोळत जावं लागतं. अत्यंत त्या ठिकाणी दगडांचा वर्षा होणारे काही स्टेशन असतात, काही जे स्टॉप असतात, अत्यंत आगीने सूर्य जवळ आलेला असतो, अंग तापत असतं, आणि मग आपण मैनजीव घालतो. मग ते मैनजीव घातल्यानंतर ते ब्राह्मणाच्या रूपाने ब्राह्मणाने खाल्लं की त्या जीवात्म्याला काय होतं? पूर्ण त्या ठिकाणी प्राप्त होतं. पण महाराज, आपण ही जर कर्म केलं जर केली नाही, तर तो जीवात्मा जातो महाराज, पोहोचतो, पण त्याला त्रास झालेला असतो. आणि त्रास झाला कारणाने आपण जर वर्ष श्राद्ध जर केलं नाही ना, तर त्या जीवात्म्याला काय झालेला असतो? 12 महिन्याचा 12 दिवस चालून त्रास झालेला असतो. आणि मग तो जीवात्मा वरून आपल्याला शाप देतो. अरे माझ्या असण्याला काय चालायचंय का? आत्ताच म्हणतात लोक महाराज, मेल्यानंतर काय म्हातारा मात्र थोडं दुःख जर झालं ना, अरे यांना काय चालायचंय का? म्हातारपणा आम्हाला बघत नाहीत असं म्हणतात बरं का? आज जात असतात. मग हा सामान्य त्रास आहे, त्याचा एवढा त्रास असतो. तो जीवात्मा एवढी शाप देतो महाराज, एवढी शाप देतो. वर्षश्राद्ध जर घातलं नाही तर आपल्या घरामध्ये अनेक कटकटी सुरू होतात, भांडणं सुरू होतात, पैसा पुरत नाही, भांड्याला भांडं लागतं, भांडणं होतात. शिवाय आपल्या घरामध्ये काहीतरी विपरीत घडतं, ऍक्सिडेंट होतात, आपला पैसा कुठेतरी चोरला जातो, आपल्या मुलाबाळांची लग्न जमत नाहीत, अजून अत्यंत अशा गोष्टी घडतात महाराज. मग याच्यासाठी काय करायचं? वर्षश्राद्ध करायचं. वर्षश्राद्ध केलं, आता हे जे आहेत कैलासवासी किसन बापू काका यांचं वर्ष पूर्ण झालं, हे तिथपर्यंत जाऊन पोहोचले. पण हे वर्षश्राद्धाने जे आपण जे पिंड दिले, यांचा पुढचा प्रवास काय होणार आहे? सुखकर होणार आहे. म्हणून हे वर्षश्राद्ध घालायचं महाराज. जर यातून जर वाचायचं असं, आपल्या पित्रांच्या त्रासातून जर वाचायचं असेल, तर एक गोष्ट करायची. काय? नामस्मरण करायचं, सद्गुरूच्या संख्येमध्ये जायचं. यांनी जरी नाही जमलं, अमावस्याला, प्रत्येक अमावस्याला लक्ष देऊन ऐका, दूध भाताचा नैवेद्य तयार करायचा. तो दूध भाताचा नैवेद्य अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला, गाईला आणि सर्वसामान्याला अर्पण करायचा, तुळशी मातेला अर्पण करायचं आणि त्याचं उद्यापन करायचं. म्हणजे आपली पीडा काय होते? कमी होते. एवढ्याने जर झालं नाही तर शास्त्र असं सांगतं, 7 दिवस ज्यावेळेस त्या व्यक्तीचा वर्षश्राद्ध जवळ येईल, त्याच्या 7 दिवस आधी श्रीमद भागवताचं पारायण करायचं. काय करायचं? श्रीमद भागवताचं पारायण 7व्या दिवशी उद्यापन बरोबर वर्षश्राद्धाच्या दिवशी आला पाहिजे. मग तो जीव काय होतो? मुक्त होतो आणि त्याला पूर्वगती, चांगली गती प्राप्त होते. असे काही शास्त्राने पर्याय सांगितले. आणि जर वाटत असेल आपल्या जीवनाचं सोन व्हावं, आपण सुद्धा या बंधनातून मुक्त हो महाराज, माझ्या तुकोबांनी परमार्थ केला महाराज, कसा भजन करून एकदा भजन करा. रात्रंदिवस अखंड भजन केलं, त्या भजनातून काय निष्पन्न झालं महाराज? भगवंताची प्राप्ती झाली. असं म्हणतात, कैरी जी असते ना, आंब्याला कैरी असते म्हणतात, ती कैरी जर कच्ची जर असेल ना, तर लोक काय करतात माहितीये का? दगड उचलतात, त्या दगडाने त्या कैरीला दगड मारतात, दगडाने ती कैरी खाली पडते, खाली पडली की त्याला लगेच वेळेवर घेतात, कापतात, त्याच्या
याच्यावर मीठ मिरची हळद लावतात आणि काय करतात, तोंडाला पाणी येऊ देऊ नका, मीठ मिरची लावतात हळद लावतात आणि काय करतात खातात. बरं, ते ज्या वेळेस ती कैरी असते ना त्यावेळेस तिची अशी हालत होती. पण ज्यावेळेस महाराज पाडाला आंबा पिकतो ना आंबा, त्याला दगड नाही. जे व्यापारी लोक असतात, खरा लोक असतात, ते काय करतात, बांबू घेतात मोठ्या, त्याला जाळी बसवतात, अलगद हलवतात. हलवल्यानंतर तो आंबा कुठं पडतो, त्या जाळीमध्ये पडतो. बरं, तर जाळीमध्ये पडणार खाली का, लई जुळीवर का, नाही महाराज, त्याला खाली उतरवतात. खाली उतरवल्यानंतर त्याला हळूच आंघोळ घालतात. आंघोळ घातलं की घरी नेऊन कुठतरी मस्त गादीवरती ठेवतात, चार पाच दिवस वाट पाहतात हा पूर्ण कधी पिकतो. बरं, पिकला की लगेच पूर्ण वेळीवर का, नाही महाराज, त्याला हळूहळू परत धुवायचं, पूर्ण पिकला आहे का पाहायचं, रस गोड आहे का पाहायचं, आणि हळूच त्याची ती वरची हे काढायचं, देठ काढायचं आणि आंबा चोखून खायला सुरुवात करायची. म्हणजे पहा, कैरी कच्ची असल्या